ग्रामीण भागातील मुलींना कमी दरात चांगले सॅनिटरी पॅड मिळाले पाहिजे, तरच ग्रामीण भागातील मुलींचं आरोग्य चांगलं राहील या विचारानं बारामतीच्या बारामती ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्टच्या संचालिका सुनंदा पवार यांनी एक उपक्रम राबवलाय. अमेरिका के पास सुपरमॅन है, बॅटमॅन है, स्पाइडरमॅन है, लेकिन इंडिया के पास बॅडमॅन है. एखादा सिनेमा समाजात क्रांतिकारी बदल घडवू शकतो याचं ताजं उदाहरण म्हणजे पॅडमॅन सिनेमा. लाडक्या बायकोसाठी पॅडमॅननं सॅनिटरी नॅपकिनचा आग्रह धरला हे रसिकांनी रुपेरी पडद्यावर पाहिले. अशीच काहीशी घटना बारामतीमध्ये घडली. मासिक पाळी सुरू झाली आणि वडील हयात नसल्यानं सॅनिटरी पॅड विकत घेऊ शकत नाही अशी खंत एका मुलीनं आईकडे बोलून दाखवली. यावर सक्षम पर्याय निर्माण व्हावा आणि ग्रामीण भागातल्या मुलींना कमीत कमी दरात सॅनिटरी पॅड्स मिळावे ही कल्पना सुनंदा पवार यांच्या डोक्यात आली. यातूनच पुढे आला सोबती हा उपक्रम. 50 लाखाचं आम्ही कर्ज महिलांना देऊन महिलांना उभं करण्याचा प्रयत्न बारामतीमधल्या 25 गावांमध्ये केलेला आहे. त्यामुळे हे सगळं करत असताना मला पण ह्या उपक्रमामध्ये माझी स्वतःची किंवा संस्थेची कुठल्याही इन्व्हॉल्वमेंट न करता हे डायरेक्ट महिलांना जर आपण चालवायला दिलं आणि त्यांनी जर हे केलं तर त्यांना एक उपजीविकेचं आणि उत्पन्नाचं साधन होईल म्हणून आपण 4 तालुक्यातल्या बचत गटांना आपण याच्यात इन्व्हॉल्व्ह केले आणि अतिशय चांगल्या पद्धतीने महिला करतात याचंही मला जास्त समाधान वाटतंय. वर्षभरापूर्वी सोबती या उपक्रमाची सुरुवात झाली. पहिल्या टप्प्यात शाळा, महाविद्यालय आणि बचत गटांमार्फत सुमारे 15,000 युवती आणि महिलांशी संपर्क साधून सॅनिटरी पॅडच्या वापराबाबत असणाऱ्या समस्या जाणून घेण्यात आल्या. जनजागृती आणि प्राथमिकता जाणून घेऊन सोबतीचा पाया रचण्यात आला. त्यानंतर बचत गटांमार्फत सॅनिटरी पॅडची निर्मिती करण्यात येऊ लागली. ना नफा ना तोटा या आधारावर अत्यल्प किमतीत हे पॅड पुरवण्यात येऊ लागले. पण त्यातल्या एका मुलीला मी उभं केलं आणि म्हटलं काय तुला काय अडचण आहे, तू का नाही वापरते नॅपकिन, अडचण तर सांग काय मला कळू देत तरी. आणि मग त्या मुलीने सांगितले की तिचे वडील लहानपणीच वारलेले आहेत आणि आई शेतामध्ये कोणाच्या तरी दुसऱ्याच्या शेतामध्ये खुरपणीला जाते म्हणून मला तो जो 35 आणि 40 रुपयाचं जे पॅकेट आहे नॅपकिनचं ते मला स्वतःला परवडत नाही म्हणून मी नॅपकिन वापरत नाही. हे माझ्यासाठी खूप धक्कादायक होतं आणि मग मला वाटलं की आपल्याला ह्याच्यावरती खूप प्रभावीपणे काम करण्याला करावं लागेल आपल्याला ह्याच्यासाठी. 4 तालुक्यांमधून दिवसाला 5,000 सॅनिटरी पॅडची निर्मिती करण्यात येते. त्यामुळे बचत गटाच्या माध्यमातून महिलांना रोजगार मिळालाय. शिवाय सॅनिटरी पॅड उपलब्ध झाल्यानं महिलांच्या आरोग्याचा मूलभूत प्रश्नही सुटलाय. गरीब महिलांना किंवा खेड्यापाड्यातील मुलींना त्याची सोय होत नाही किंवा त्यांना ते परवडत नाही त्यामुळे आम्ही कमी किमतीत हे तयार केले जेणेकरून गरीब घरातील मुली व महिला यांना ते परवडेल आणि त्या घेतील व वापर करतील याचा. सोबती या नावानं उपक्रमाची वर्षभरापूर्वी बारामतीत सुरुवात झाली आणि ग्रामीण भागातील युवतींसह महिलांसाठी हा उपक्रम खऱ्या अर्थानं निरोगी आयुष्याचा सोबती झालाय. बारामतीहून जावेद मुलाणेसह ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, मुंबई. फ्री 24 तास रहा एक पाऊल पुढे.